आज आपण मिसळपाव बनवण्यासाठी मटकीची आमटी बनवूयात. 1/2 किलो मटकीनी भिजत ठेवून मोड आणून कुकरला मटकी शिजवून घेतलेली आहे. हे अशा पद्धतीची मऊसर शिजलेली आहे मटकी. हे बघा, 1 वाटी कांदा घेतलेला आहे चिरून, 1 वाटी कोबी घेतलेला आहे, थोडासा भाजलासुद्धा आहे कोबीला, 1 वाटी कांदा लसूण मसाला आहे, 1/2 वाटी लाल तिखट, हिरवं वाटण घेतलेलं आहे मी, त्या वाटणमध्ये 1 टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतलेले आहे, 1 वाटी दही, मॅगी मसाला आहे पाऊच लहान साईज, 1/2 लिंबू, मक्याचा चिवडा 1/2 वाटी आणि फरसाण 1/2 वाटी. अशा पद्धतीचं मी खोलगट भांडं घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी होममेड बटरसुद्धा वापर करणार आहे. साधारण 1 चमचा घेऊया. बटर टाकल्यानंतर 1 ते 1.5 चमचा शेंगा तेल टाकूया. आवडीनुसार कोणतंही तेल वापरू शकता. यामध्ये आता मोहरी टाकूया. जिरे आणि मोहरीची फोडणी आपल्याला छान पद्धतीने परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपली ही मिसळपावची मटकीची आमटी चविष्ट लागते. हे बघा, आपण पाहू शकतो जिरे आणि मोहरी छान पद्धतीने तडतडले जात आहेत. मॅगी मसाला टाकल्यानंतर साधारण 1 मिनिट आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. एक गरम मसाला टाकूया, परतून घेऊ आहे. परतल्यानंतर हे कोथिंबिरीचं वाटण टाकूया आणि हा मसाला. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने मसाला भाजायचा आहे. लाल तिखट सुद्धा आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. दही टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता शिजवून घेतलेली मटकी टाकूया. मटकी टाकल्यानंतर सर्वात शेवटी लिंबाचा रस. अशा पद्धतीने आपली मिसळपावसाठी मटकीची आमटी तयार झालेली आहे. 1-5 मिनिट शिजवून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊया. 5 मिनिट आपले झालेले आहेत. आपण पाहू शकतो खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि मटकीची आमटीसुद्धा तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि बाउलमध्ये काढून घेऊया. ही मटकीची आमटी आपण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. किंवा भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्यांना पाव आवडत नाहीत त्यांनी ही आमटी भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा पराठ्या बरोबर खाऊ शकतात.
वरतून थोडासा कांदा टाकू, कोबी, शिजवलेली मटकी आणि हे फरसाण. फरसाण तुमच्या आवडीनुसार कोणतंही टाकून खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली साधी आणि सोपी मिसळपावसाठी मटकीची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.